नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. तर आज आपण सुकटीची किंवा झिंग्याची सुकी चटणी बनवणार आहोत. तुम्ही याला झिंगे म्हणतात, कुठे कुठे याला सुकट बी बोलतात आणि जवळा देखील बोलतात. तर आज आपण ना सुकटीची सुकी पाण्याचा अगदी थोडा वापर करून एकदम सुकी आणि झणझणीत आणि टेस्टी अशी सुकटीची चटणी बनवणार आहोत. तर चला तर सुकटी चटणीची रेसिपीला सुरुवात करू. सुकटी चटणी बनवण्यासाठी इथे मी एक बाउलना बारीक सुकट घेतलेली आहे. अशी बारीक सुकट घ्यायची. या सुकटी चटणी ना खूप छान होते. याच्यामध्ये जाडसरचे मोठे असते ना सुकट ती घ्यायची नाही आणि ना स्वच्छ साफ करून घ्यायची. आणि एक टमाटर मोठा मी बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा बाउल कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 3 ते 4 कढीपत्त्याचे पानं घेतले आहे आणि कोथिंबीर. आता सुकटी चटणी बनवण्यासाठी कोणते मसाले लागतात ते बघून घेऊया. मसाल्यामध्ये इथे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून हा ठेचा बनवून घेतलेला आहे. हे काश्मीरी मिरची पावडर आहे, गरम मसाला, हळद, मीठ आणि तेल. अगोदर आपल्याला सुकट भाजून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कढई ना गरम करून घेतलेली आहे. आता ही सुकट ना याच्यामध्ये टाकून ना टाकायची आणि सुकटीला ना लालसर भाजून घ्यायची. अशी थोडीशी लालसर झाली ना आणि सुकटीनं असं भाजता वेळेस ना अशी उलटी पालटी करायची काय, तर त्याने काय होतं की सुकटनं छान भाजल्या जाते. असं भाजता वेळेस ना कढई छान तापलेली असली ना तर काय करायचं, गॅसची फ्लेम ना मध्यम करायची आणि नंतरच छान असे लालसर भाजून घ्यायची. तिला जास्त वेळ लागत नाही, लगेच भाजल्या जाते ती. आता बघा सुकट छान लालसर भाजलेली आहे बघा. अशीच भाजायची. आणि सुकटीचं ना असं भाजता वेळेस ना असं छान वास आला ना तर सुकट समजायची की भाजली आहे. आता गॅस ना बंद करून घेऊ आणि हिला ना आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. ही अशी सुकट भाजून घ्यायची बघा. अशी दाबल्यानंतर बघा अशी लगेच उठली पाहिजे, एकदम ना खरपूस भाजून घ्यायची बघा ही अशी. तर अशा प्रकारे ना सुकट भाजून घेतली. आता सुकटी चटणी बनवायला सुरुवात करूया. आता मी कढई ना तापून घेतलेली आहे. आता तेल टाकू. हे तेल ना 4 ते 5 पळे आहे. आता तेल ना थोडंसं गरम होऊ देऊ आपण. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊ याच्यामध्ये. कांदा टाकून घेतला की लगेच ना कढीपत्त्याचे पान टाकून घ्यायचे. ते तुम्हाला कढीपत्त्याचे पानं हवे असले याच्या चटणीमध्ये तर टाका, नाही तर नका टाकू. आता फास्ट गॅसवर ना कांदा भाजून घेऊ आपण. कांद्याला ना लालसरपासून भाजून घेऊ थोडंसं आपण. बघा कांदा असा लालसर भाजत आलेला आहे. बघा असा भाजलेला आहे. आता असा कांदा भाजल्यानंतर काय करायचं आहे, टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे ना ते याच्यामध्ये घालायचं. टमाटर ना तेलामध्ये ना एकदम नरम होत तर थोडंसं याला तेलामध्ये ना असं भाजून घ्यायचं. असं थोडा वेळ टमाटर भाजला ना तर याच्यामध्ये ना हिरवी मिरची ठेचा किल्ला टाकून घ्यायचा आणि हा पण याच्यातनं छान भाजून घ्यायचा असा.
आता आपण हिरव्या मिरचीचा ठेसा वगैरे टाकला तो पण छान भाजलेला आहे। टमाटर बी एक बघा एकदम नरम झालेला आहे। तर आता गॅस ना मध्यम करायचा आहे। हा गरम मसाला आहे, 1 चमचा टाकून घ्यायचा आहे। अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची। ही काश्मीरी मिरची पावडर आहे, थोडी टाकायची। आणि लाल मिरची पावडर आहे ती 1 चमचा टाकायची। आणि मसाले ना छान तेलामध्ये असे परतून घ्यायची। इथे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा। आता मसाले बघा छान परतले आहे, सर्व तेल पण सुटलेलं आहे मसाले बघा। असं एकदम लालसर मस्तच मसाले भाजलेले आहेत। रंग पण किती छान आलेला आहे बघा। आता याच्यामध्ये ना भाजून घेतलेली सुकी टाकायची। आणि थोड्या वेळ असं परतून घ्यायची, याच्यामध्ये असं मिक्स करून घ्यायची। असे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे। आता याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची पूर्ण। आणि थोडंसं ना हातावर पाणी घेऊन ना असं शिपडायचं थोडंसं याच्यावर। पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला, थोडंसं पाणी शिपडून घ्यायचं आणि पुन्हा छान मिक्स करायची। असे सर्वत्र ना करून घ्यायचे असे मिक्स एकदम। तिला ना थोड्या वेळ ना मध्यम आचेवर ना 1-2 मिनिट आपण हिला वाफवून घेऊ, असे पाणी न झाकता। अशी थोडीशी न झाकता वापर शिजली की ना थोडंसं आणखी हिला मिक्स करून घ्यायचं। आता हिच्यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांनी छान एकदम मध्यम आचेवर शिजून घेऊ हिला आपण। आता 5 मिनिटे झाली आहेत, ताट काढून बघू आपण। चटणी शिजली आहे का नाही ते बघू आता। हे बघा किती छान शिजलेली आहे, अशी शिजवायची बघा। मस्त एकदम मोकळी झालेली आहे, पाणी टाकलं नाही ना आपण त्याच्यामुळे नाही ही मोकळी झाली। अशी चटणी बनवायची पाणी न टाकता। ही ना चटणी ना खाण्यासाठी खूप टेस्टी लागते, अशी सुकी चटणी बनवायची। आता गॅस बंद करून घेऊ आपण आणि हिला ना एका ताटामध्ये काढून घेऊया। अशी सुकी चटणी तुम्ही देखील घरी बनवा आणि कशी होती ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा। आता याच्यावर लिंबू पिळून घेऊ थोडं। सुकी चटणी ना तांदळाच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीसह खाण्यासाठी खूप छान लागते। तर अशा प्रकारे सुकी चटणी आपली तयार आहे। तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। आणि हो, सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।